एकटी होती. एकटी असल्यावर बऱ्याच जणांना कधी कधी कोणाला डाऊट येतो की हे नेमकं काय आहे वगैरे, पण माझ्याकडे सगळं आयडेंटिटी आणि माझं हे पोस्टर वगैरे लावून होतं. कारण मुळात जेव्हा कुठे हा संघर्ष येतो तेव्हा महिलांना वेगळ्या संघर्षाला सामोरं जावं लागतं. मग दुष्काळ येऊ तर तीच पाणी आणणारी असते, कुठल्याही काही वेगळ्या समस्या हो तर तिच्यावरच येऊन पडते. हा प्रवास सुरू करण्यापूर्वी मी जवळपास 6 महिने न्यूजपेपर वाटण्याचं काम केलं चंद्रपूरच्या ठिकाणी. कुठल्याही गोष्टीची सुरुवात आपण आपल्यापासून स्वतःपासून करावी असं आपण नेहमी वाचतो, मात्र 21 वर्षाच्या यवतमाळच्या मुलीनं हेच केलं. पर्यावरणाचा संदेश आणि महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यासाठी ती यवतमाळवरून थेट पुण्यात सायकलनं पोचली. सायकल चालवणं गरजेचं आहे आरोग्यासाठीसुद्धा आणि पर्यावरणासाठीसुद्धा हा संदेश देत ती आता सगळं महाराष्ट्र कव्हर करते आहे. पाहूयात प्रणाली चिकटेचा हा खास रिपोर्ट. स्वतःला स्वतंत्र म्हणून मी केस कापले माझे आणि 15 ऑगस्टला थेट भर पावसामध्ये मी माझ्या गावाला चालली गेली. जवळपास माझं गाव चंद्रपूरवरून 45 किलोमीटरवर आणि तिथून माझी खरं तर प्रवासाची या सुरुवात झाली म्हणायची. सध्या जे काही घडतं आहे आपण बघतो आहे सराउंडिंगमध्ये, पर्यावरणाचा ऱ्हास, हे जे ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो आहे, वातावरण बदल, क्लायमेट चेंज, हे सगळं काही, याचे होणारे परिणाम, ह्या सर्व गोष्टी BSW चे शिक्षण, व्यावसायिक समाजकार्याचे शिक्षण घेत असताना अभ्यासत होती आणि ते सगळ्या सराउंडिंगला पाहत होती. बरेच विचार मनामध्ये घोगावत होते आणि गावाकडे गेली, त्या दरम्यान या गोष्टी बघितल्या आणि सोबत मग हा प्रवास सुरू करण्यापूर्वी मी जवळपास 6 महिने न्यूजपेपर वाटण्याचं काम केलं चंद्रपूरच्या ठिकाणी आणि त्यातनं मला अर्निंग मिळत होती किंवा एक वेगळा अनुभव होता आणि माझी सायकलची प्रॅक्टिस पण होत होती. असं की फार डोक्यात नव्हतं की मी महाराष्ट्र भ्रमंतीला निघणार म्हणून वगैरे, पण तिथनं मग खरी तर छोटी छोटी अशी सुरुवात झाली. 16 ऑक्टोबरला एक्झाम झाली, 20 ऑक्टोबरला मी माझा प्रवास सुरू केला. चंद्रपूरवरनं मी भद्रावती सोबत तिकडे वर्धा ला निघाली. काही दिवस वर्ध्याच्या ठिकाणी होती, त्या ठिकाणी अनेक गावांमध्ये गेली. काही असं ठरवलं नव्हतं प्रॉपर, फक्त जे मनात वेगवेगळी अशी प्रश्न होती ते प्रश्न घेऊन निघाली. प्रश्न म्हणजे असे की सध्या आपण सगळीकडे बघतोय जे सांगितलंय हे पर्यावरणाचा ऱ्हास आणि मटेरियलिस्टिक लाईफस्टाईल जे आत्ता आपण जगतोय, मटेरियलिस्टिक लाईफस्टाईल घेऊन इतके वेगाने आपण धावतोय की आपल्या या टप्प्याटप्प्यावर कुठेतरी आपण काहीतरी ह्या नेचरला धक्का पोचवत जातोय ते याचा विचार करत नाही. या गोष्टी मला लक्षात आल्या कारणाने निघाली. तर असं काही विचार केलेला नाही मी मुलगी आहे मुलगा आहे किंवा असं काहीतरी मधामध्ये कुठल्या अडचणी येतील, थेट माझ्या प्रश्नांना घेऊन निघाली. वर्ध्याला आल्यानंतर काही गावांमध्ये गेली, मला चांगला तिकडे रिस्पॉन्स भेटला लोकांचा, तिथून माझा आत्मविश्वास वाढला. प्रसंग सांगायचा म्हणजे एका गावामध्ये गेली होती, ते एक गाव एकत्र पूर्ण गाव माझ्या स्वागतासाठी सर्व गोळा झालेला आणि माझा प्रवास जाणून घ्यायसाठी. मग मला असं वाटलं की मी तर फक्त 120 किलोमीटरचा असा प्रवास काढलेला आहे, परंतु त्यांना इतकं सगळं कुतूहल वाटतंय आणि तिथनं मग सुरुवात केली की मी त्या गावामध्ये गेल्यानंतर जिकडे जाईल तिकडे शेती संदर्भात, जे आज बघतोय सगळीकडे दुष्काळ असतील, रसायनाचा मोठ्या प्रमाणात वापर करत चाललो, जे दैनंदिन जीवनात आपल्यामध्ये कडत नकडत जे पोटात जात आहे आणि त्यामुळे नवीन आजारांना सामोरं जावं लागतं. आज ग्रामीण भागातल्या महिलांची असेल पुरुषांची असेल काम करण्याची क्षमता कमी झालेली आहे, गावागावातली विकासाची संकल्पना बदलली आहे. बघतोय की आज गाव पातळीवर गावाचं सौंदर्यीकरण करणे किंवा सोबत गावाचं काँक्रिटीकरण करणे, गावात सगळीकडे सिमेंटचा थर माजलेला दिसतो आणि या सर्व गोष्टी मी बोलत जात होती आणि त्या लोकांना कुठेतरी पटत होत्या आणि मग मी माझा प्रवास सुरू केला. थेट तिथून काही माझ्याकडे पैसे वगैरे नव्हते निघाली तेव्हापासून, वर्ध्यापर्यंत काही माझा थोडासा सोर्स होता, सायकलला लागणारं थोडं सामान घेतलं आणि त्याच्यानंतर मी फार आत्तापर्यंत प्रवासात बरे प्रवास माझा थेट पुनवटगाव, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, म्हणजे असं पूर्ण आपला विदर्भ करत खान्देशमधील जळगाव, नंदुरबार, धुळे, सोबत इकडे कोकणामधला पालघर, ठाणे, आपला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, इकडे मग पश्चिम महाराष्ट्र, कोकणकडून पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि इथे पुण्यामध्ये हा 23वा जिल्हा आहे, इथे येऊन पोहोचलेली आहे. पुढे माझे 13 जिल्हे बाकी आहेत, डिसेंबरपर्यंत प्रवास करायचा ठरवला आहे. 9 महिने आत्ता मला झालेले आहे प्रवासाला आणि जवळपास 10,000 किलोमीटरपेक्षा माझा जास्त प्रवास झालेला आहे. पर्यावरण हा एक असा विषय आहे की महिला एक चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते, एक घर व्यवस्थापन म्हणतो. तर
घरचं पर्यावरण संवर्धन असेल किंवा घरचं व्यवस्थापन असेल, तर महिलांमध्ये जर ही या पद्धतीची जनजागृती झाली तर आपण जे काही आज सराउंडिंग लागतो, पाण्याचं व्यवस्थापन नसेल किंवा सगळीकडे बघतोय की पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होतोय कचऱ्याचा, किंवा घरून आपल्याला त्या पद्धतीचे संस्कार मिळतात. तर माझा हा एक संदेश आहे महिलांपर्यंत बोलताना की महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला कुठेतरी या बाबतीत अवेअर झालं पाहिजे. कारण मुळात जेव्हा कुठे हा संघर्ष येतो तेव्हा महिलांना वेगळ्या संघर्षाला सामोरं जावं लागतं. मग दुष्काळ येऊ तर तीच पाणी आणणारी असते, कुठल्याही काही वेगळ्या समस्या हो तर तिच्यावरच येऊन पडते. मग आपण बघतोय सराउंडिंगला या गोष्टी, तर कुठेतरी ही जनजागृती झाली पाहिजे हा संदेशसुद्धा मी पोचवते. एक प्रसंग होता, खरं तर मी बऱ्याच वेळा तो प्रसंग सांगितला आहे पण तिथून मला असं खंत वाटली पण मागे वळावं असं वाटलं नाही. तो प्रसंग असा होता की रामटेकचा भाग होता, वरती टेकडीवर गेली, मला काही माहिती नव्हतं तर नागपूरचा, आणि तिथे गेल्यानंतर माझी राहायची सोय नाही झाली. सगळे असे एज्युकेटेड लोक होते जी देवसेवा करण्याकरिता, म्हणजे आपले रिटायर झाल्यानंतर त्या ठिकाणी ते करण्याकरिता गेलेले होते. आणि असं झालं की मला अंधार झाला आणि माझी काय करावं असा प्रश्न पडलेला. कारण खाली जायचं म्हटलं तर उतार होता सगळा आणि तितकं रिस्क घेऊन जाणं योग्य नव्हतं. कारण माझ्याकडे आत्ता जे ओझं नाही आहे परंतु एवढं बऱ्यापैकी ओझं होतं, माझं काही जे असतील ते बॅग वगैरे. तर तिथून मला सगळ्यांनी वापस पाठवलं. एक तर कोरोना काळही होता आणि मी एकटी होती. एकटी असल्यावर बऱ्याच जणांना कधी कधी कोणाला डाऊट येतो की हे नेमकं काय आहे वगैरे, पण माझ्याकडे सगळं आयडेंटिटी आणि माझं हे पोस्टर वगैरे लावून होतं. तरी पण तिथनं रिस्पॉन्स भेटला नाही आणि चांगल्या सुशिक्षित माणसाकडनं अपेक्षित होतं पण ते एका आदिवासी माणसाने माझी सोय केली त्या ठिकाणी. आणि सांगायचं तात्पर्य, एका धर्मशाळेत त्या दिवशी मी राहिलेली रात्री, आणि त्या दिवशी मला खंत वाटली की एवढा मोठा पैसा अनेक जण देणगी देतात, कितीतरी मोठे मोठे मंदिर आहे, मंदिराच्या जागे पाहिले तर किती 50-100 लोक झोपू शकतात. एका पुरुषांसाठी त्या ठिकाणी जागा केलेली परंतु महिलांसाठी त्यासाठी राहण्यासाठी जागा नाही. तर तेव्हा प्रश्न असा उभा राहिला की ज्यांनी मला वापस पाठवलं त्या ठिकाणी जर त्यांची मुलगी असतील किंवा कोणी नातेवाईक असतील, मी माझी आयडेंटिटी सांगत होती त्यांना, माझा पर्पज सांगत होती, परंतु ते त्यांना लक्षात घेता आलं नाही. तर तिथं वाटलं की नाही, हे कुठेतरी बदलायला पाहिजे, इथून मागे वळलं तर हे कधीच बदलणार नाही. त्या दिवशी खंत वाटली, डोळ्यात अश्रू पण आले, पण नाही आता पुढे जायचं आहे आपण ठरवलं. ही जी काही प्रवास करते 9 महिने झालेत आणि या प्रवासाची जी अनुभवाची शिदोरी म्हणतो, तर गावाकडे गेल्यानंतर काय, 29 डिसेंबरला माझा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी थेट गावाकडे जायचं ठरवलं. कारण प्रवास मी लोकांना सांगून सुरू केलेला नाही, त्यामुळे माझ्या जिल्ह्यातली लोकं, यवतमाळ जिल्ह्यातली माझ्या गावची इतकी लोकं आतुरतेने वाट बघतात की ही आमची पोरगी कशी गावाकडे येतील आणि आम्ही तिचं ही सगळे महाराष्ट्रभर लोकं स्वागत करताना दिसते, तर आम्ही कधी स्वागत करू, तिला भेटू. हा प्रवास घेऊन असताना माझ्या आईवडिलांची रिॲक्शन सांगायची म्हणजे असे की मी खरं तर परवानगी घेतली नाही, त्यांना माझा निर्णय सांगितला आणि ते आज करणं गरजेचं वाटतं. कारण मी काय करते, कशासाठी करते हे आईवडिलांना सांगितलं. जे आईवडील शेती करतात आणि घरी ज्या शेतीच्या समस्या येतात, काय येत आहेत ते त्यांना समजावून सांगितलं आणि एक कळत नकळत मी त्यांचा विश्वास निर्माण केला. कुठलाही प्रवास करताना, कुठलंही काम करताना कुटुंब हे आपल्यासाठी महत्त्वाचं असतं, ते प्रायोरिटीमध्ये असतं आणि विश्वासात घेणं फार महत्त्वाचं असतं, आणि ते मी केलं. आणि पुढे निघताना कुठेतरी निघत गेली, त्यांच्यापर्यंत बातम्या पोचत गेल्या आणि एक खट्टा धक्का दिला नाही, कारण माझंच असं काही प्रॉपर ठरलेलं नव्हतं. हे सगळं नियोजन पुढे पुढे येत गेलेलं आणि त्यामुळे आईवडिलांना हळूहळू काही गोष्टी सांगत गेली आणि त्यांना पटत गेले. आत्ता ते आनंदी आहेत, त्यांना पटले की नाही आपली मुलगी जे काही काम करते ते चांगलं करते आणि महत्त्वाचं आहे हे मीच न सांगण्यापेक्षा आणखी गावातली लोकं असतील, जवळची बरेच लोकं असतील, ते त्यांच्यापर्यंत पोचवत आहे. तो एक विश्वास निर्माण झालेला आहे, आत्ता त्यांचा फुल सपोर्ट आहे मला आणि मला आनंद होते की सर्वसामान्य कुटुंबातील आहेत परंतु त्या पद्धतीनं मला सहकार्य आईवडिलांचं मिळतं आहे.